च्या कोंडीत आम्ही माशांक गेलो. आम्ही वरच्या धारेत बसलेलो आणि अण्णा खालच्या धारेत बसलेले. अगो अचानक नदीचा पाणी वाढाक लागला. आमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल यार. आम्ही पटकन गाडी गेलो आणि अण्णा खालीच राहलो. आम्ही सगळ्यांनी अण्णा हाक मारलो, अण्णा नो वर येवा वर येवा. काय रे पण अण्णा काय आमचं ऐकाक नाही. आणि अचानक नदीचो मोठो लोंडो इलो आणि सरग्या अण्णा भावलो गो. भावता भावता अण्णा भावता भावता माई माका म्हणालो, लवग्या माझ्या सारख्या वांदा लगीन कर आणि माईची जबाबदारी घे. असं अण्णा कधी बोललो? भावताना म्हणालो. तुम्ही माझ्या कानाने ऐकलं. आता आमचा